नोकर भरती प्रक्रियेत मराठी विषय वगळिल्ल्यान मराठी मोगींनी वाळपय निषेध केलो। मराठी भाषेक राजभाषेचो दर्जो मेळना तो मेरेन मोगी रावचे ना अशें मराठी मोगींचें म्हणणें। मंगळारा मराठी मोगींनी एकठांय येवन आंदोलन केलें। ह्या आंदोलनात मराठी मोगी व्हडा संख्येन हाजीर आशिल्ले। मी आपल्याला काही पुराव्यांसहित मराठीच का राज्यभाषा झाली पाहिजे आणि मराठी कोकणी बरोबर राज्यभाषा का झाली पाहिजे हे दोन्ही मुद्दे जे आहेत थोडे विशद करायचा प्रयत्न काही पुराव्यांच्या आधारावर करणार आहे। आता कोकणीला राज्यभाषेचा दर्जा मिळून बरोबर 13+25 बरोबर 38 वर्ष झालेली आहे। 1987 मध्ये कोकणीला राजभाषेचा दर्जा मिळाला। 38 वर्षानंतर सरकारचा पूर्ण पाठिंबा असून मराठीच्यावर दडपण आणायचा प्रयत्न करून सुद्धा कोकणीचं स्थान अजून गोव्यामध्ये घट्ट होत नाही। कोकणीमध्ये वृत्तपत्र वाचली जात नाहीत। कोकणीमध्ये ठळक अशी साहित्य निर्मिती होत नाही। कोकणीमधून कोणी संत निर्माण होत नाही। कोकणीमधून आध्यात्मिक साहित्य निर्माण होत नाही। याच्यासाठी कोकणीला विरोध नाही, पण कोकणी बरोबर मराठी ही राजभाषा झाली पाहिजे, ज्याच्यामुळं आपलं सांस्कृतिक सामाजिक सगळं जीवन जे आहे ते खऱ्या अर्थानं समृद्ध होणार आहे। त्याच्यातून आपण घडतो आहोत। आजची ग्रंथालय वाचनालय उद्या बंद पडतील ही भीती आहे। ज्ञान मिळण्याचं साधन जी ग्रंथालय आहे त्या ग्रंथालयामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये सरकारने छान एक व्यवस्था केलेली आहे की आपल्याला सर्व प्रकारचे वर्तमानपत्र मासिकं वाचता येतात आणि आपले विचार आपण पक्के करत असतो। आणि जगाचा नियम आहे मातृभाषेतून शिक्षण व्हावं, परंतु 10 वर्षापूर्वी मातृभाषेतून शिक्षण मिळावं म्हणून कोकणी शाळा एका रात्रीमध्ये इंग्रजी शाळा कोकणीत झाल्या आणि दुसऱ्या वर्षावरून गेली 10 वर्षे त्या शाळा कोकणीच्या ऐवजी इंग्रजीतून शिक्षण देत आहेत। आणि नरेंद्र मोदींचं स्वप्न हेच आहे की मातृभाषेतून शिक्षण दिलं जावं। आम्ही पुनश्च सरकारला हेच विनवतोय की ज्या ज्या शाळा अकस्मात इंग्रजी माध्यमाच्या झाल्यात त्या पूर्णपणे एकतर कोकणीमध्ये व्हाव्यात किंवा मराठीमध्ये व्हाव्यात। आम्ही दोन्ही भाषा या भगिनी म्हणून आपण मानतो आहोत। अखंड सत्तरी हा या मराठीच्या बाजूनी आहे आणि अगदी इतिहासाच्या काळापासून मराठीचा बालेकिल्ला म्हणावा तसा मराठीची संस्कृती, मराठी परंपरा, मराठी साहित्य हे सगळं सत्तरी तालुक्यांनी आजपर्यंत प्राणपणाने जपलेलं आहे। आज मराठीवर होणारे अन्याय गेली 40 वर्ष मराठी राजभाषेची चळवळ अव्याहतपणे सुरू आहे आणि त्याला अजूनपर्यंत यश आलेलं नाही आहे। याच व्यासपीठावर इथेच आपणच सगळे काही वर्षापूर्वी मातृभाषेसाठी लढा द्यायला आम्हीच सगळेजण होतो आणि आम्हीच सगळेजण इथे समोरचे सुपातले आणि जात्यातले म्हणतात तशी परिस्थिती होती।